नमस्कार, डेस्टिनेशन या कुकिंग चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे। आज आपण बनवूया अगदी झटपट आणि घरातल्या साहित्यात होणारी रेसिपी म्हणजे खमंग काकडी। तर त्यासाठी मी इथे घेतलेली आहे एक काकडी। आपण ह्या काकडीला अगदी बारीक बारीक छोट्या साइज मध्ये कट करून घ्यायचं म्हणजे किंवा विळीवर कट करून घ्यायचं म्हणजे काकडी चोचवून घ्यायची। तर मी चाकूच्या सहाय्याने बारीक बारीक अशी कट करून घेणार आहे। जर तुमच्याकडे विळी असेल तर विळीवर सुद्धा करू शकता। तर ही सर्व काकडी आपण एकदम बारीक बारीक कट करून घेऊया। हे बघा, तुम्ही बघू शकता अगदी बारीक बारीक मी असे काकडीचे काप करून घेत आहे। म्हणजे खाताना आपल्याला क्रंची लागलं पाहिजे अशा प्रकारे आपल्याला कट करायचं आहे। हे बघा, सर्व आता काकडीचे छान असे बारीक तुकडे असे झालेले आहेत। आता आपण ह्या काकडीचे पाणी असतं तर ते पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे। सर्व पाणी आपण काढून टाकूया म्हणजे आपली खमंग काकडी ते दह्यात घातल्यानंतर पातळ होणार नाही किंवा ताटात वाढल्यानंतरच्या पदार्थामध्ये मिक्स होणार नाही। तर या प्रमाणामध्ये आपण सर्व ती काकडी पिळून घेऊया। तर आता सर्व काकडी मी एका भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे। आता त्यावर आपण कोथिंबीर घालूया। आपल्या आवडीनुसार कोथिंबीर घालायची आहे आणि हे ताजं गोड दही घेतलेलं आहे। त्यातलं पाणी पूर्णपणे मी काढून टाकलेलं आहे। अगदी घट्ट दही आहे। आपल्याला इथे खमंग काकडीसाठी घट्टच दही घ्यायचं आहे, पातळ घ्यायचं नाही। आणि त्याला फेटून पण घेतलेलं आहे। हे बघा, तुम्ही बघू शकता। आता आपण हे सर्व दही या काकडीवर घालूया। एक वाटी दही मी इथे घेतलेलं आहे एका काकडीसाठी। सर्व दही आपण काकडीवर घालायचं आहे। हे बघा, सर्व दही मी इथे घातलेलं आहे। आता आपण चमच्याने त्याला मिक्स करून घेऊया म्हणजे सर्व दही काकडीला पूर्णपणे लागेल। आता आपण काकडीवर फोडणी घालूया। त्यासाठी इथे घेतलेला आहे मिरची कट, अर्धा चमचा जिरे आणि हिंग घेणं महत्त्वाचं आहे। हिंगामुळे छान टेस्ट येते। तेल गरम झाल्यानंतर गॅस बंद केलेला आहे आणि त्यात घातलेला आहे जिरे, मिरची आणि शेवटी हिंग घालायचं आहे। आता ही गरम असतानाच फोडणी आपण काकडीवर घालूया। हिंग जळू नये म्हणून शेवटीच घालावं। आता ही गरम असतानाच चला आता आपण काकडीवर घालूया। फोडणी आता घालून झालेली आहे। आता आपण पुन्हा फोडणीला सर्व काकडीमध्ये मिक्स करूया आणि अगदी चिमूटभर आपल्याला इथे मीठ घालायचे आहे आणि आवडीनुसार अर्धा किंवा एक चमचा इथे साखर घालू शकता। आणि आपल्याला शेवटी घालायचा आहे दाण्याचा कूट। 2 ते 3 चमचे मी दाण्याचा कूट इथे घालणार आहे। हे बघा, साखर सुद्धा मी अर्धा चमचा घातलेली आहे। आता याला आपण छानपैकी मिक्स करूया। काकडी आता छान मिक्स झालेली आहे, तुम्ही बघू शकता। खाण्यासाठी खमंग काकडी रेडी झालेली आहे। चला आता आपण सर्व करूया। तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा, सबस्क्राईब करा, बिलकुल फ्री आहे। आणि बेल नोटिफिकेशनला क्लिक करून ऑलवर सेट करा। भेटूया नवीन व्हिडिओमध्ये असेच एखादे छानसे रेसिपी घेऊन। तोपर्यंत गुड बाय।